12th केमिस्ट्री ऑनलाईन लेक्चर. तर लास्ट लेक्चरला आपलं काय झालं होतं बघा, हॅलोजन डेरिव्हेटिव्स हा चॅप्टर आपला कंप्लीट झाला होता. आजच्या लेक्चरमध्ये आपण नवीन चॅप्टर चालू करतोय. आता इथं तुम्हाला दिसत असेलच कोणत्या चॅप्टरचं काय नाव लिहिले, सॉलिड स्टेट. जो तुमचा फर्स्ट चॅप्टर आहे तुमच्या बुकमधला सॉलिड स्टेट हा चॅप्टर आज आपण चालू करतोय. आता याच्यामध्ये काय स्टडी करायचं आहे तर नावावरून तर तुमच्या लक्षात आलं असेल सॉलिड. आता स्टेट्स ऑफ मॅटर 3 टाईपचे असतात. 3 टाईप्स ऑफ स्टेट्स ऑफ मॅटर कोणत्या कोणत्या असतात, सॉलिड, लिक्विड आणि गॅशियस स्टेट. मग सॉलिडमध्ये काय असतं, जे मॉलिक्युल्स असतात तुमचे ते क्रिस्टलाइन किंवा डेफिनेट अरेंजमेंट त्याच्यामध्ये असते. मॉलिक्युल्स एकदम क्लोजली अरेंज्ड असतात. जसं सॉलिडमध्ये काय असतं, मला वाटतं 11thला फर्स्ट चॅप्टरच आहे सम बेसिक कन्सेप्ट, त्यामध्ये तुम्हाला झालं असेल सॉलिडच्या प्रॉपर्टी काय असतात, लिक्विडमध्ये कसं असतं आणि गॅसमध्ये कसं असतात. गॅसमध्ये जे मॉलिक्युल्स असतात ते एकमेकांपासून खूप लांब असतात, फार अवे फ्रॉम इच अदर. अगोदर पण झालं असणार आहे हे 9th-10thला. मग आता सॉलिड स्टेटमध्ये आता तुम्ही रिड्युस्ड सिलेबस बघितला असेल, तुमच्या रिड्युस्ड सिलेबसमधला इंट्रोडक्शनचा पार्ट काढला आहे. त्यानंतरचं जर सॉलिडचे 2 टाईप असतात तरीही मी तुम्हाला सांगते. त्यातमध्ये सॉलिडचे 2 टाईप असतात. कोणते कोणते 2 टाईप, एक क्रिस्टलाइन सॉलिड आणि दुसरा असतो अमॉर्फस सॉलिड. मग आता ह्या क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये काय होतं बघा, जे मॉलिक्युलची अरेंजमेंट असते ती काय असते, डेफिनेट असते किंवा रेग्युलर पॅटर्नमध्ये असतात. जसे एकाला एक जसं आपण जोडतो तशी अरेंजमेंट याच्यामध्ये व्यवस्थित असते, तसं ह्याच्यामध्ये नसतात. अमॉर्फसमध्ये काय होतात, मॉलिक्युल्स रँडमली अरेंज्ड असतात किंवा क्रिस्टलाइन सॉलिडचा मेल्टिंग पॉईंट किंवा बॉइलिंग पॉईंट हाय असतो, तसं अमॉर्फस सॉलिडचा मेल्टिंग पॉईंट किंवा बॉइलिंग पॉईंट काय असतो, लो असतो. मग याच्यामध्ये हा जो तुमचा पार्ट आहे तो रिड्यूस केलेला आहे क्रिस्टलाइन आणि अमॉर्फस. नेहमी क्वेश्चन असायचा की डिस्टिंग्विश बिटवीन क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिड. हा अगोदर झालेले पार्ट आहेत त्यामुळे ते रिड्यूस केलेत. त्याच्या पुढचा जो पार्ट आहे तो आपण आज स्टडी करणार आहोत. चला तर आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. आयसोमॉर्फिझम अँड पॉलिमॉर्फिझम हा आता फर्स्ट पॉईंट आहे तुमच्यातला, तो इंट्रोडक्शनचा पार्ट. त्यानंतरचा क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिड हे 1.2.1 आणि 2 ते पण कॅन्सल आहे. त्याच्यानंतरचं आहे बघा आयसोमॉर्फिझम अँड पॉलिमॉर्फिझम. आता आयसोमॉर्फिझम म्हणजे 2 or more सबस्टन्स हॅव्हिंग द सेम क्रिस्टल स्ट्रक्चर. 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त सबस्टन्सचं काय असतं, सेम क्रिस्टल स्ट्रक्चर असतं. म्हणजे स्ट्रक्चर तुमचं सेम असणार आहे, फक्त सबस्टन्स काय असतात, वेगवेगळे असतात. म्हणजे 2 or more सबस्टन्स हॅव्हिंग द सेम क्रिस्टल स्ट्रक्चर इज सेड टू बी आयसोमॉर्फस. एवढीच डेफिनेशन आहे याची. याच्यावर क्वेश्चन काय पडतो बघा, डिफाईन आयसोमॉर्फिझम किंवा डिफाईन पॉलिमॉर्फिझम असे क्वेश्चन्स असतात. आता ही डेफिनेशन लक्षात ठेवा. 2 or more सबस्टन्स, 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर सबस्टन्स असतील त्याचं क्रिस्टल स्ट्रक्चर म्हणजे जे क्रिस्टलाइन स्ट्रक्चर असतं ते काय असतं तर सेम असतं. हॅव्हिंग द सेम क्रिस्टल स्ट्रक्चर आर सेड टू बी आयसोमॉर्फस. इन दिस सबस्टन्स द केमिकल कंपोजिशन हॅज द सेम ॲटॉमिक रेशो. तर ह्या सबस्टन्समध्ये म्हणजे ज्याचे सेम क्रिस्टल स्ट्रक्चर असतात असे सबस्टन्स, त्याच्यामध्ये केमिकल कंपोजिशन काय असतं, सेम असतं किंवा सेम ॲटॉमिक रेशो, जे त्याच्यामधले ॲटम्स असतील त्याचा रेशो काय येतो, सेम येतो. फॉर एक्झाम्पल बघा NaF आणि MgO. आता ही एक्झाम्पल्स आहेत ते लक्षात ठेवा त्याचे. NaF, MgO, NaNO3 आणि CaCO3 आर आयसोमॉर्फस पेअर. कोणत्या कोणत्या आहेत, NaF अँड MgO, NaNO3 आणि CaCO3 हॅव द सेम ॲटॉमिक रेशो 1:1. आता ह्याच्यामधले ॲटॉमिक रेशो जे असतील ते 1:1 अँड 1:2, 1:3 रिस्पेक्टिव्हली. म्हणजे आता NaF आणि MgO मधला काय 1:1 आहे आणि NaNO3 आणि CaCO3 मधला काय 1:2, 1:3 हे त्याचे रेशो दिलेत ऑफ द कॉन्स्टिट्युएंट ॲटम्स. रेशो काय असतो याच्यामध्ये, सेम रेशो असतात. फक्त डेफिनेशन लक्षात ठेवा. आणि हे 2 पेअर्स आहेत. एक्झाम्पल MCQला वगैरे विचारू शकतात. काय डेफिनेशन लक्षात ठेवायची, 2 or more सबस्टन्स हॅव्हिंग सेम क्रिस्टल स्ट्रक्चर. 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त सबस्टन्सना सेम क्रिस्टल स्ट्रक्चर असतं त्याला म्हणतात आयसोमॉर्फस. आणि त्याच्यामध्ये जे केमिकल कंपोजिशन असतं ते काय असतं, सेम ॲटॉमिक रेशो किंवा केमिकल कंपोजिशनचे जे म्हणजे मॉलिक्युल्स जे असतात किंवा ॲटम्स जे असतात ते काय असतात, सेम रेशोमध्ये असतात. आणि आता नेक्स्ट आहे बघा पॉलिमॉर्फिझम. नेक्स्ट काय, पॉलिमॉर्फिझम अ सिंगल सबस्टन्स. त्याच्या वेगळ्या जर डेफिनेशन बघा ही, अ सिंगल सबस्टन्स दॅट एक्झिस्ट इन 2 or more फॉर्म्स. एकच सबस्टन्स एक्झिस्ट इन 2 or more फॉर्म्स और क्रिस्टलाइन स्ट्रक्चर इज सेड टू बी पॉलिमॉर्फिस किंवा पॉलिमॉर्फस. आता पॉली म्हणजे काय, मेनी म्हणतो. मॉर्फस म्हणजे स्ट्रक्चर किंवा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. मॉर्फस म्हणजे फॉर्म किंवा स्ट्रक्चर असं म्हणतात. मग आता वरती तुम्हाला डेफिनेशन काय सांगितली, 2 or more सबस्टन्स हॅव्हिंग द सेम क्रिस्टल स्ट्रक्चर. पण इथं काय आहे, अ सिंगल सबस्टन्स, एका सबस्टन्सचे मोर दॅन 1 स्ट्रक्चर्स आहेत किंवा 2 or more
फॉर्म्स ऑफ क्रिस्टलाइन स्ट्रक्चर, म्हणजे एकाचेच एकापेक्षा 2 किंवा 3 असे स्ट्रक्चर्स आहेत एकाचे, पण तिथं काय होतं 2 किंवा 3चं सेम एक स्ट्रक्चर होतं. हा डिफरन्स आहे दोन्हीमध्ये. मग पॉलिमॉर्फिझम म्हणजे लक्षात काय ठेवा, पॉली म्हणजे मेनी काय असं एका सबस्टन्सचे जास्त स्ट्रक्चर असतात, याच्यावर लक्षात ठेवायचं. सिंगल सबस्टन्स दॅट एक्झिस्ट इन 2 or more फॉर्म्स ऑर क्रिस्टलाइन स्ट्रक्चर, 2 or more फॉर्ममध्ये असतात आणि क्रिस्टलाइन स्ट्रक्चरमध्ये असतात, इज सेड टू बी पॉलिमॉर्फस. पॉलिमॉर्फस ऑफ सबस्टन्स आर फॉर्म्ड अंडर डिफरंट कंडिशन. तर पॉलिमॉर्फस जे सबस्टन्स असतात काय डिफरंट कंडिशनमध्ये सापडतात. फॉर एक्झाम्पल दिले बघा, कॅल्साइट अँड आर्गोनाइट आर 2 फॉर्म्स ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. आता हे जे 2 आहेत ते कॅल्शियम कार्बोनेटचे काय आहेत फॉर्म्स आहेत. म्हणजे आता आपण ग्राफाईट पण तुम्हाला हे माहीत असेल बघा, कार्बनचे ॲलोट्रॉप्स आपण म्हणतो. मग इलेमेंटच्या बाबतीत असेल तर त्याला ॲलोट्रॉप्स म्हणतात, पण जर कार्बन पण काय म्हणतो मोर दॅन 1 फॉर्ममध्ये सापडतो. ग्राफाईट, फुलरिन्स, त्याच्यानंतर डायमंड, हे पण तिथं काय होतं हे त्याला पण पॉलिमॉर्फिझमच म्हणतात. पण जर इलेमेंटच्या बाबतीत असेल, आता कार्बन इलेमेंट आहे, त्यानंतर फॉस्फरसचे पण तुम्हाला माहिती आहेत, रेड फॉस्फरस, व्हाईट फॉस्फरस वगैरे फॉस्फरसचे पण असतात, किंवा सल्फरचे असतात, रोम्बिक, मोनोक्लिनिक सल्फर. मग हे जर इलेमेंटच्या बाबतीत जर सापडत असतील, मोर दॅन 1 फॉर्ममध्ये जर इलेमेंट सापडत असतील तर त्याला आपण तिथं ॲलोट्रॉप्स म्हणतात. तिथं पॉलिमॉर्फिझम हा कन्सेप्ट वापरत नाहीत. पॉलिमॉर्फिझम कुठं वापरतात, अदर दॅन इलेमेंट पेक्षा दुसरे जर सबस्टन्स असतील आणि त्याचे मोर दॅन 2 म्हणजे 2 पेक्षा जास्त जर क्रिस्टल लाईन स्ट्रक्चर किंवा क्रिस्टल फॉर्म असतील तर त्याला काय म्हणतात पॉलिमॉर्फिझम. आता इथे एक्झाम्पल त्यांनी दिले, कॅल्साइट अँड अर्जेनाइट आर 2 फॉर्म्स ऑफ कॅल्शियम कार्बोनेटचे काय ते फॉर्म आहेत, अल्फा कॉर्ड्स, बीटा कॉर्ड्स अँड क्रिस्टोलोबॅलाइट आर 3 ऑफ द फॉर्म्स ऑफ द सिलिका. आता हे 3 फॉर्म कशाचे आहेत, सिलिकाचेच आहेत. पॉलिमॉर्फिझम ऑकरिंग इन इलेमेंट्स इज कॉल्ड ॲलोट्रॉपी. पुढे पण दिले बघा, पॉलिमॉर्फिझम ऑकरिंग इन इलेमेंट्स, इलेमेंटच्या बाबतीत झालं जसं सल्फर, नायट्रोजन, फॉस्फरस किंवा जे कार्बन, ह्याच्या जर इलेमेंटच्या बाबतीत असेल तर त्याला काय म्हणायचं ॲलोट्रॉपी. फॉर एक्झाम्पल 3 पॉलिमॉर्फिक ॲलोट्रॉप्स फॉर्म्स ऑफ कार्बन. पुढे दिलेत कार्बनचे ॲलोट्रॉप्स, डायमंड, ग्राफाईट आणि फुलरिन. अजून पण झालेत बघा 11th कार्बन नॅनोट्यूब्स झालं होतं. असे जे मोर दॅन 1 फॉर्ममध्ये असतील तर त्याला काय म्हणतो आपण पॉलिमॉर्फिझम, आणि जर इलेमेंटच्या बाबतीत असेल तर त्याला ॲलोट्रॉपी म्हणायचं. आलं का बघा, कन्सेप्ट कळलं का, आयसोमॉर्फिझम अँड पॉलिमॉर्फिझम आणि ॲलोट्रॉपी म्हणजे काय, ह्या तिन्हीतला मला वाटतं डिफरन्स समजला असेल. क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड्स. आता जे मी पहिल्यांदा तुम्हाला टाईप सांगितले सॉलिडचे 2, क्रिस्टलाइन आणि अमॉर्फस. मग त्याच्यामधले जे क्रिस्टलाइन सॉलिड आहेत त्याचा फक्त आपण क्लासिफिकेशन बघतोय, म्हणजे त्याचे टाईप कोणते कोणते आहेत. आता हे क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये जे तुमचे मॉलिक्युल्स असतात किंवा त्याच्यामधले जे ॲटम्स असतात ते डेफिनेटली अरेंज्ड किंवा त्याचा मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट जास्त असतो, स्ट्रॉंग असतात, ते कोव्हॅलेंटली बॉन्डेड असतात सॉलिड्स. मग आता ह्याच्यामधले टाईप्स बघा काय काय आहेत. Crystalline solids are further classified into 4 categories. 4 types आहेत, ionic solid, covalent network solid, मॉलिक्युलर सॉलिड्स अँड मेटॅलिक सॉलिड. आता याच्यावर तुम्हाला क्वेश्चन कसा पडतो, तर जे तुमचे 4 आता हे सॉलिड्स दिलेत त्याचे तुम्हाला पुढे प्रत्येकाचे कॅरेक्टरिस्टिक आणि एक्झाम्पल्स आहेत. तर एक तर एक्झाम्पलवर क्वेश्चन असतो किंवा हे जे कॅरेक्टरिस्टिक आहेत त्याच्यावर क्वेश्चन असतो. बघा, आयोनिक क्रिस्टल्स, आयोनिक क्रिस्टल हॅव द फॉलोविंग कॅरेक्टरिस्टिक. मग क्वेश्चन काय येईल, स्टेट द कॅरेक्टरिस्टिक ऑफ आयोनिक सॉलिड किंवा व्हॉट आर आयोनिक क्रिस्टल्स और व्हॉट आर आयोनिक सॉलिड्स किंवा मॉलिक्युलर सॉलिड्सचे वरचे बघितले ते आपण ते सगळ्या प्रत्येक सॉलिडवर असे क्वेश्चन विचार, कोणता पण एक 4 ज्या कॅटेगरीत आहेत त्याच्यावर कोणताही एक क्वेश्चन असतो. आता आयोनिक क्रिस्टल्स, आयोनिक क्रिस्टल म्हटलं याच्यामध्ये काय असतात, आयन्स तयार होणारे सॉलिड्स असतात किंवा आयन मुळे तयार झालेलं क्रिस्टल असतं. फॉर एक्झाम्पल NaCl. बघा, NaCl पण तुम्हाला आता माहिती आहे कसं तयार होतं. Na+ आणि Cl-, जो सोडियम आहे, सोडियम एक इलेक्ट्रॉन Cl ला देतो, मग त्याने इलेक्ट्रॉन दिल्यामुळे त्याच्यावर कोणता चार्ज होतो, तो पॉझिटिव्ह होतो Na+, आणि Cl इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतो म्हणून काय होतं, त्याच्यावर मायनस चार्ज येतो, निगेटिव्ह चार्ज येतो Cl-, आणि हे 2 आयन जेव्हा आता एकत्र येतात Na+ आणि Cl-, त्यांच्यामध्ये कोणता बॉन्ड तयार होतो, आयोनिक बॉन्ड, आणि तो आयोनिक बॉन्ड तयार झाल्यामुळे त्याचं क्रिस्टल तयार होतं, म्हणून याला काय म्हणतात आयोनिक क्रिस्टल्स आणि आयोनिक सॉलिड्स. मग ह्याच्यामध्ये हे जे आयोनिक क्रिस्टल्स असतात त्याच्यामध्ये नेहमी लक्षात ठेवायचं, जे ॲटम्स असतील ते काय असतात, चार्जड आयन्स असतात. बघा, द कॉन्स्टंट पार्टिकल्स ऑफ आयोनिक क्रिस्टल्स आर चार्जड आयन्स, म्हणजे Na+ आणि Cl- एकमेक काय होतं, चार्जड आयन्स असतात. द कॅटायन्स अँड अनायन्स मे डिफर इन साईज. आता हे कॅटायन आणि अनायन एकमेकांपेक्षा साईजला वेगवेगळे असू शकतात, म्हणजे एक लहान मोठे असू शकतं. इच आयन ऑफ अ गिव्हन साइन ऑफ चार्ज is a bonded to ions of opposite charge around it by Coulomb force. आता
प्रत्येक आयन, इच आयन इज गिवन अ साइन ऑफ चार्ज. आता प्रत्येक आयनला काय असतं, चार्ज असतं, तुम्हाला माहिती आहे साइन. निगेटिव्ह चार्ज आणि पॉझिटिव्ह चार्जले आयन्स असतात. ते कशाला बॉन्ड होतात, तर त्याच्या अपोजिट चार्जला. जर पॉझिटिव्ह चार्जड आयन असेल, म्हणजे जसं Na+ असेल, तर तो दुसऱ्या Na+ला बॉन्ड होणार नाही. कशाला बॉन्ड होईल, त्याचा अपोजिट चार्ज असणारा म्हणजे Cl-. असं ते काय होतात, तर एकमेकांना जॉईन होतात बाय कुलॉम्ब फोर्स. इन अदर वर्ड्स, किंवा पुढं दिले बघा, हे जर लक्षात नाही राहिलं, अपोजिट चार्जला बॉन्ड होणार, तर पुढं आहे द पार्टिकल्स ऑफ आयोनिक क्रिस्टल्स आर हेल्ड टुगेदर. आता आयोनिक क्रिस्टलमधले जे पार्टिकल्स असतील, म्हणजेच काय असतात, निगेटिव्हली चार्ज आणि पॉझिटिव्हली चार्ज स्पेसिस, जसे Na+ आणि Cl- आर हेल्ड टुगेदर. दोन्ही एकमेकांमध्ये हेल्ड होतात किंवा एकमेकांमध्ये राहतात धरून. तर कशामुळे, तर इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन अपोजिटली चार्जड आयन्स. हे वाक्य लक्षात ठेवलं तरी चालेल वरच्यापेक्षा. काय असणार आहे, द पार्टिकल्स ऑफ आयोनिक क्रिस्टल. आयोनिक क्रिस्टलमधले पार्टिकल्स आर हेल्ड टुगेदर बाय इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन अपोजिटली चार्ज स्पेसिस. नेहमी अपोजिटली चार्ज स्पेसिसमध्येच फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं. त्यानंतर आयोनिक क्रिस्टल, नेक्स्ट प्रॉपर्टी बघा, द आयोनिक क्रिस्टल आर हार्ड अँड ब्रिटल. हे पण लक्षात ठेवा, आयोनिक क्रिस्टल काय असतात, हार्ड अँड ब्रिटल. दे हॅव हाय मेल्टिंग पॉईंट्स. मेल्टिंग पॉईंट काय असतो, हाय असतो. दे आर नॉन कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी इन सॉलिड स्टेट. आता जेव्हा तुम्ही सॉलिड मीठ घेताय, ते काय असतं, नॉन कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी, म्हणजे त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी फ्लो होत नाही. इलेक्ट्रिसिटी जो करंट असेल तर त्यातून काय होत नाही, फ्लो होत नाही. पण तेच जर तुम्ही वॉटरमध्ये ॲड केला, वॉटरमध्ये त्याचं सॉल्युशन केलं किंवा डिझॉल्व्ह केलं वॉटरमध्ये, मीठ सांगते मी, बघा वाटल्यास एक्सपेरिमेंट करून. हा एक्सपेरिमेंट मला वाटतं 9th झालेला एक्सपेरिमेंट. वॉटर काय करायचं, वॉटर सोल्युशन वॉटरमध्ये मीठ टाकायचं, म्हणजे आपलं NaCl जे सॉल्ट आहे ते सॉल्ट ॲड करायचं, आणि ते ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये इलेक्ट्रोड्स जोडायचे, म्हणजे जे वायर्स वगैरे असतील ते जोडून बघायचं. त्याच्यामध्ये तो बल्ब वगैरे, तो एक्सपेरिमेंट ह्याच्यावर पण आहे बघा, यूट्यूबवर वगैरे पण तुम्हाला तो एक्सपेरिमेंट बघायला मिळेल. जेवढं तुम्ही त्याच्यामध्ये साल्टची क्वांटिटी वाढवाल आणि वॉटर दोन्हीचं सोल्युशन तयार करून त्याच्यातून जे ॲक्वियस सोल्युशन तयार होतं साल्टचं, त्याच्यातून काय होतं, जर त्याच्यातून तुम्ही करंट पास केला तर तो करंट पास होतो, म्हणजे करंट फ्लो होतो त्याच्यातून. पण तेच जर सॉलिड फक्त आहे असं ॲज इट इज NaCl मधनं तुम्ही करंट पास करायला गेला तर तो होत नाही. म्हणून काय म्हणतात, दीज आर नॉन कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. काय असतात, नॉन कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी इन सॉलिड स्टेट. हाऊएव्हर दे आर गुड कंडक्टर. एकदम गुड कंडक्टर, एकदम खूप फ्लो न त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी फ्लो होते जेव्हा तुम्ही वॉटरमध्ये ते डिझॉल्व्ह करता तेव्हा. हाऊएव्हर दे आर गुड कंडक्टर व्हेन मेल्टेड अँड डिझॉल्व्ड इन वॉटर. वॉटरमध्ये डिझॉल्व्ह केलं तर काय होतं, त्याच्यातून करंट इलेक्ट्रिसिटी फ्लो होते आणि गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. फॉर एक्झाम्पल NaCl. तुम्हाला याच्यावर MCQला क्वेश्चन पण विचारू शकतात की सॉलिड स्टेटमधलं जर NaCl असेल तर हे इट इज द कंडक्टर ऑर नॉन कंडक्टर. तेव्हा जर सॉलिड स्टेट असेल तर नॉन कंडक्टर, आणि वॉटरमध्ये डिझॉल्व्ह असेल किंवा मेल्टेड असेल तर ते काय असतं, गुड कंडक्टर. फॉर एक्झाम्पल NaCl, तर एक्झाम्पल लक्षात ठेवा, मोस्ट इम्पॉर्टंट आहेत आयोनिक सॉलिडचे. NaCl, K2SO4, CaF2, KCl आर आयोनिक क्रिस्टल. प्रत्येकात 2 आयन्स असतात, एक पॉझिटिव्हली चार्ज आणि निगेटिव्हली चार्ज आयन्समुळेच ते तयार झालेले असतात आयोनिक क्रिस्टल्स. नेक्स्ट टाइप आहे कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टल्स. कॅरेक्टरिस्टिक ऑफ कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टल्स आर एज फॉलोज. आता ह्याच्या कॅरेक्टरिस्टिक बघा, द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स इन कोव्हॅलंट नेटवर्क सॉलिड्स आर ॲटम्स. आता याच्यामध्ये जे कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल असतील ते काय असतात, ॲटम्स असतात. जसं आयोनिकमध्ये काय होतं, चार्जड आयन्स होते, इथे काय असतात, ॲटम्स असतात. द ॲटम्स इन दिस. आता कोव्हॅलंटवरून जर लक्षात आलं असेल तुमच्या, त्याच्यामध्ये काय असतो, कोव्हॅलंट बॉन्ड असतो. इथं आयोनिक बॉन्ड होता, इथं कसं असतं, कोव्हॅलंट बॉन्ड. द ॲटम्स इन दिस क्रिस्टल्स आर लिंक्ड बाय कंटिन्युअस सिस्टीम ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड. त्याच्यामधले हे ॲटम्स असतात. कॉन्स्टंट पार्टिकल्स काय सांगितलं आपण, याच्यामध्ये ॲटम्स आहेत. मग ते ॲटम्स एकमेकांना कसे लिंक होतात, बाय कंटिन्युअस सिस्टीम ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड. कंटिन्युअस सिस्टीम ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड ते एकमेकांना जॉईन असतात. द रिझल्ट इज अ रिजिड 3 डायमेन्शनल नेटवर्क. आता एकदम कोव्हॅलंट बॉन्ड आहे त्यामुळे त्याचं रिझल्टिंग स्ट्रक्चर काय होतं, रिजिड 3 डायमेन्शनल नेटवर्क दॅट फ्रॉम्स अ जायंट मॉलिक्यूल. एकदम मोठा मॉलिक्यूल होतो कोव्हॅलंट बॉन्ड एकमेकांना जॉईन झाल्यामुळं. रिजिड 3 डायमेन्शनल नेटवर्क दॅट फॉर्म्स अ जायंट मॉलिक्यूल. द एंटायर क्रिस्टल इज अ सिंगल मॉलिक्यूल. पण जे एंटायर क्रिस्टल असतं, पूर्ण ते क्रिस्टल असतं, एकच मॉलिक्यूल असतो त्याच्यामध्ये. पण तुम्हाला दिसताना स्ट्रक्चर काय दिसतं, जायंट दिसतं, कारण जे मॉलिक्युल्स किंवा त्याच्यामध्ये ॲटम्स असतात ते एकमेकांना काय होतात, कोव्हॅलंट बॉन्डनं काय असतात, जॉईन असतात. नंतरचं थर्ड बघा प्रॉपर्टी,
किंवा कॅरेक्टरिस्टिक ॲज अ रिझल्ट ऑफ रिजिड अँड स्ट्रॉंगली बॉन्डेड स्ट्रक्चर. तर काय असतं, रिजिड असतं स्ट्रक्चरवरती सांगितलं आपण कोव्हॅलंट बॉन्डमुळे. स्ट्रॉंगली बॉन्डेड स्ट्रक्चर, कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टल्स आर व्हेरी हार्ड. हे कोव्हॅलंट स्ट्रक्चर जे असतात ते काय असतात, एकदम हार्ड असतात. इन फॅक्ट दे आर द हार्डेस्ट अँड मोस्ट इनकॉम्प्रेसिबल. एकदम हार्ड असतात, त्यामुळे ते काय करता येत नाहीत, इनकॉम्प्रेस करता येत नाहीत, म्हणजे तुम्हाला ते प्रेस करता येत नाहीत. त्यामुळे ते काय होतात, दे आर द हार्डेस्ट अँड मोस्ट इनकॉम्प्रेसिबल ऑल ऑफ द मटेरियल. सगळ्या मटेरियलमध्ये जे कोव्हॅलंट नेटवर्क सॉलिड्स आहेत ते काय आहेत, हार्ड आहेत आणि इनकॉम्प्रेसिबल आहेत. दीज क्रिस्टल्स हॅव मेल्टिंग पॉईंट अँड बॉइलिंग पॉईंट. आता ह्याचे जे मेल्टिंग पॉईंट आणि बॉइलिंग पॉईंट असतात ते एकदम हाय असतात, जसं क्रिस्टलाइन सॉलिडचे असतात. आता हे सगळेच क्रिस्टलाइन सॉलिड आहेत, त्यामुळे तुमचे मेल्टिंग पॉईंट काय असणार आहेत, हाय आणि मेल्टिंग हाय जास्त असणार आहेत, हाय मेल्टिंग पॉईंट आणि बॉइलिंग पॉईंट. बट ह्याच्यामध्ये पण जे आता आपण टाईप बघणार आहे त्याच्यामध्ये पण सगळ्यात जास्त जे हाय मेल्टिंग पॉईंट आणि बॉइलिंग पॉईंट असेल तो कोव्हॅलंट सॉलिडचा असतो. कोव्हॅलंट नेटवर्क सॉलिड जे असतात त्याचा मेल्टिंग पॉईंट नेहमी जास्त असतो, हाय मेल्टिंग पॉईंट आणि बॉइलिंग पॉईंट्स. नंतर फोर्थ, द इलेक्ट्रॉन्स आर लोकलाइज्ड इन कोव्हॅलंट बॉन्ड. इलेक्ट्रॉन आता कुठं लोकलाइज होतात, कोव्हॅलंट बॉन्डमध्ये. अँड हेन्स आर नॉट मोबाईल. आता ते कोव्हॅलंट बॉन्डमध्ये, आता बॉन्ड तयार होताना तुम्हाला माहिती आहे, आपण म्हणतो एक बॉन्ड म्हणजे काय असतात, दोन इलेक्ट्रॉन्स. जेव्हा ते बॉन्ड एकत्र येतात तेव्हाच तो बॉन्ड तयार होतो. मग ते इलेक्ट्रॉन्स जे ते कुठं लोकलाइज असतात, त्या कोव्हॅलंट बॉन्डमध्ये. त्यामुळे ते आर नॉट मोबाईल, ते बाहेर असे फ्री ॲज अ फ्री म्हणून फिरू शकत नाहीत. ॲज अ रिझल्ट कोव्हॅलंट सॉलिड्स आर पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. आता तुम्हाला माहिती आहे इलेक्ट्रिसिटी कधी फ्लो होते त्याच्यातून, जर इलेक्ट्रॉन फ्री असेल किंवा मोबाईल एक त्याच्यातून इलेक्ट्रॉनचं फ्लो होत असेल, ज्या साईडनं समजा जर इलेक्ट्रॉनचा जिथून फ्लो होतो त्याच्या अपोजिट साईडनं काय होत असतो, करंट फ्लो होत असतो. मग जर इलेक्ट्रॉनचा, जेव्हा आता इलेक्ट्रोकेमिस्ट्री चॅप्टर घेऊ तेव्हा तुमच्या ते लक्षात येईल, इलेक्ट्रॉनचा जसा फ्लो होतो किंवा मला वाटतं फिजिक्समध्ये पण झाला असेल, इलेक्ट्रॉनचा फ्लो जर होत असेल तरच काय होतं, त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते, जर इलेक्ट्रॉन फ्लो होत असतील तर. पण आता हे जे नेटवर्क सॉलिड्स आहेत किंवा कोव्हॅलंट सॉलिड्स आहेत त्याच्यामध्ये काय असतं, जे तुमचे इलेक्ट्रॉन्स आहेत कुठं लोकलाइज होतात, त्या बॉन्डमध्ये असतात, कोव्हॅलंट बॉन्डमध्ये. त्यामुळं त्याच्यातून काय होतात, इलेक्ट्रॉन फ्री नसतात, ते एकमेकांकडे इकडून तिकडे इलेक्ट्रॉनची मुवमेंट होत नाही. जर इलेक्ट्रॉनची मुवमेंट झाली तरच करंट त्याच्यातून पास होतो. मग त्यामुळे इलेक्ट्रॉनची मुवमेंटच होत नाही, त्यामुळे ते काय असतात, पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. फॉर एक्झाम्पल डायमंड. एक्झाम्पल बघा आता ह्याचे कोव्हॅलंट सॉलिडचे, डायमंड, क्वार्ट्ज SiO2, बोरॉन, नायट्राइट आर कोव्हॅलंट नेटवर्क सॉलिड. कार्बोडेनम हे पण दिले एक एक्झाम्पल. आता जेवढे तुमच्या लक्षात राहतील तेवढे एक्झाम्पल लक्षात ठेवा. डायमंड, क्वार्ट्ज, बोरॉन, नायट्राइट अँड कार्बोडेनम. म्हणजे जेवढे लक्षात राहतील तेवढे लक्षात. पण एखाद्या वेळेस MCQला वगैरे विचारू शकतात तुम्हाला, क्वार्ट्ज इट इज द एक्झाम्पल ऑफ कोणत्या सॉलिडचं एक्झाम्पल आहे विचारलं तर खाली 4 तुम्हाला सॉलिड दिलेले जातात. तेव्हा तुमच्या पटकन लक्षात आलं पाहिजे की तो कोणतं एक्झाम्पल आहे. त्यामुळे एक्झाम्पल व्यवस्थित लक्षात ठेवा सगळी. बघा आता याच्यानंतरचं नेक्स्ट टाईप बघूया आपण. मॉलिक्युलर क्रिस्टल्स. नेक्स्ट क्लासिफिकेशन आहे किंवा नेक्स्ट टाईप आहे मॉलिक्युलर क्रिस्टल्स. सबस्टन्स सच ॲज Cl2, CH4, H2, CO2 अँड O2 ऑन सॉलिडिफिकेशन गिव्ह मॉलिक्युलर क्रिस्टल. बघा आता ती नाव लक्षात ठेवा. Cl2 क्लोरीन, CH4 मिथेन, H2 हायड्रोजन, CO2 कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन, O2 हे काय होतात, सॉलिडिफिकेशन केलं, ह्याला सॉलिडिफाय केलं तर काय करतात, मॉलिक्युलर सॉलिड देतात. एवढेच कंपाऊंड्स. क्रिस्टलाइन ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आर अल्सो मॉलिक्युलर सॉलिड. क्रिस्टलाइन जे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स असतील म्हणजे ज्याच्यामध्ये कार्बन असेल, कार्बन कंटेनिंग जे ऑर्गॅनिक कंपाऊंड म्हटलं सगळ्यात कार्बन असतो, मग कार्बन कंटेनिंग जे सॉलिड्स असतील सगळे ते किंवा क्रिस्टलाइन असणारे सगळे काय असतात, मॉलिक्युलर सॉलिड्स. आता बघा ह्याच्यामध्ये काय असतील, कॉन्स्टंट पार्टिकल, मॉलिक्युलरवरून मॉलिक्युल्स असतील. द कॉन्स्टंट पार्टिकल्स ऑफ मॉलिक्युलर सॉलिड्स आर मॉलिक्युल्स और अनबॉन्डेड सिंगल ॲटम्स. ब्रॅकेटमध्ये दिले बघा, और अनबॉन्डेड सिंगल ॲटम्स ऑफ द सेम सबस्टन्स. आता ह्याच्यामध्ये काय होतं, आपल्या जे कोव्हॅलंट सॉलिड होते त्याच्यामध्ये कॉन्स्टंट पार्टिकल ॲटम्स होते. आयोनिकमध्ये काय होतं, कॉन्स्टंट पार्टिकल चार्जड आयन्स होते, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज होते. इथं काय मॉलिक्युल्स आहेत. द कॉन्स्टंट पार्टिकल्स ऑफ मॉलिक्युलर सॉलिड्स आर मॉलिक्युल्स, कारण त्याच्यावरच त्याला नाव दिले मॉलिक्युलर सॉलिड्स, मॉलिक्युल्स असतात. और अनबॉन्डेड सिंगल ॲटम्स. अनबॉन्डेड म्हणजे ते एकमेकांना बॉन्ड न असणारे सिंगल ॲटम्स असतात ऑफ द सेम सबस्टन्स. नेक्स्ट बघा, द बॉन्ड्स विदिन द मॉलिक्युल्स आर कोव्हॅलंट. तर त्या
ह्याच्यामधला बॉन्ड काय असतो, कोव्हॅलंट असतो. द मॉलिक्युल्स आर हेल्ड टुगेदर बाय व्हेरियस इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. आता ह्याच्यामध्ये बॉन्ड कोणता असतो तर तुमचा कोव्हॅलंट बॉन्डच असतो. पण तुम्हाला माहिती आहे वेगवेगळे बॉन्ड्स असतात, टाइप्स बॉन्डचे. 11th आपण बघितले चॅप्टरमध्ये त्या बॉन्ड वंडरवॉल कुठले कुठले असतात बॉन्ड तुम्हाला माहिती आहेत. हायड्रोजन बॉन्ड असतो, त्याच्यानंतर वंडरवॉल फोर्सेस असतात, तर त्यानंतर लंडन फोर्सेस वगैरे ते बॉन्ड्स आहेत त्याच्यावर ते काय असतं एकमेकांना फोर्सेस थ्रू अटॅच असतात. पण याच्यामध्ये काय कोव्हॅलंट बॉन्डच असतो. द मॉलिक्युल्स आर हेल्ड टुगेदर बाय व्हेरियस, त्या आतमधले जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतील किंवा इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शनमुळे ते काय होतं एकमेकांना हेल्ड राहतात, एकमेकांच्या जवळ राहतात. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये आता 2 दिलेत. वीक डायपोल डायपोल इंटरॅक्शन झालेलं आहे मला वाटतं 11th डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स किंवा डिस्पर्शन ऑर लंडन फोर्सेस. बघा आता फर्स्ट दिले वीक डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स इन पोलर मॉलिक्युल्स. आता पोलर मॉलिक्युल म्हणजे काय असतात, तुमचे चार्जेस सेपरेशन होतात, डेल्टा प्लस आणि डेल्टा निगेटिव्ह. जर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमध्ये लार्ज डिफरन्स असेल दोन्हींच्या तर हे चार्जेस सेपरेट होतात, त्याला म्हणतो आपण पोलर मॉलिक्युल्स. दिले बघा HCl. आता HCl मध्ये H प्लस आणि Cl मायनस तुमचा तयार होतो, कारण Cl कडे 7 इलेक्ट्रॉन्स असतात व्हॅलन्स शेलमध्ये, हायड्रोजनकडे एकच असतो. त्यामुळे काय होतं ते H वर डेल्टा पॉझिटिव्ह चार्ज होतं आणि Cl वर डेल्टा मायनस चार्ज. त्यामुळे इन पोलर मॉलिक्युल्स सच ॲज सॉलिड HCl, H2O अँड SO2 विच पजेस परमनंट डायपोल मुवमेंट, एकदम स्ट्रॉंग त्याच्यामध्ये जो एकदम प्लस मायनस चार्जेस सेपरेट होतात. कारण आता बघा 1 इलेक्ट्रॉन आणि 7 इलेक्ट्रॉन एकदम डिफरन्स किती आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये परमनंट डायपोल मुवमेंट क्रिएट होतो. त्यानंतरचं बी दिले वीक व्हेरी वीक डिस्पर्शन ऑर लंडन फोर्सेस इन नॉन पोलर मॉलिक्युल. आता हे कशामध्ये असतात, नॉन पोलर मॉलिक्युलमध्ये असतात ज्याच्यामध्ये चार्जेस सेपरेट होत नाहीत. अशामध्ये नॉन पोलर मॉलिक्युल सच ॲज सॉलिड CH4, H2. दीज फोर्सेस आर ऑल्सो इन्व्हॉल्ड इन मोनो ॲटॉमिक सॉलिड्स लाईक ऑर्गॉन आणि न्यूऑन. आता ह्याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व असतात. द सबस्टन्स आर युजली गॅसेस ॲट रूम टेम्परेचर. आता हे जे सबस्टन्स आहेत म्हणजे CH4, मिथेन वगैरे गॅसेस आहे, H2 किंवा आर्गॉन, निऑन हे काय आहेत तुम्हाला माहिती इनर्ट गॅसेस आहेत. हे रूम टेम्परेचरला काय असतात, गॅसमध्ये असतात. त्याच्यामध्ये असतो हा वीक डिस्पर्शन ऑर लंडन फोर्स. सी इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड म्हणजे आतल्या मॉलिक्युल्स, इंटर म्हणजे 2 मॉलिक्युलमधला, इंटर म्हणजे 2 डिफरंट आणि इंट्रा म्हणजे विदिन आतमध्येच. मग इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड, हायड्रोजन बॉन्ड म्हणजे जिथं हायड्रोजन असेल तिथं हायड्रोजन बॉन्ड असतो. इन सॉलिड सच ॲज H2O, H2O मध्ये HOH हा जो बॉन्ड असतो त्याच्यामध्ये हायड्रोजन असतात म्हणून त्याला म्हणतात हायड्रोजन बॉन्ड. आईस म्हणजे आईसमधला सॉलिड, आता H2O लिक्विडमध्ये तर नसणार आहे, आपण सॉलिड स्टडी करतो म्हटल्यावर H2O तुम्ही आईसच घेणार आहे सॉलिड. NH3 HF आणि याच्यामध्ये जे बॉन्ड असतात ते काय असतात, सगळे हायड्रोजन बॉन्ड. आता आपले हे 3 बॉन्ड बघितले आपण कुठले कुठले असतात ते. मग हे काय असतात, सगळे वीक आहेत बिकॉज ऑफ वीक इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस. हे सगळे काय आहेत, वीक आहेत. त्याच्यामधले इंटरमॉलिक्युलर जे फोर्सेस आहेत ते काय आहेत, वीक आहेत. मॉलिक्युलर सॉलिड्स आर युजली सॉफ्ट. आता हे वीक असल्यामुळे ते मॉलिक्युलर सॉलिड्स काय आहेत, सॉफ्ट आहेत. त्यामुळे त्याचं जे मेल्टिंग पॉईंट असतो तो काय असतो, लो असतो, लो मेल्टिंग पॉईंट्स. अँड लास्ट प्रॉपर्टी त्याची बघा, दीज सॉलिड्स आर पुअर इलेक्ट्रिकल कंडक्टर्स अँड गुड इन्सुलेटर. पुअर काय आहेत, इलेक्ट्रिकल कंडक्टर नाही आहेत, इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होत नाही, आणि गुड इन्सुलेटर. त्यामुळे त्याचा यूज कुठं होतो, इन्सुलेटर, ॲज अ इन्सुलेटर म्हणून हे काय करतात, यूज करतात. लास्ट टाईप आहे क्रिस्टलाइन सॉलिडचा मेटॅलिक क्रिस्टल. आता मेटॅलिक वरनं याच्यामध्ये तुमच्या लक्षात असेल याच्यामध्ये मेटल बॉन्ड असतो, मेटॅलिक बॉन्ड असतो याच्यामध्ये. दीज आर क्रिस्टलाइन सॉलिड फॉर्म्ड बाय द ॲटम्स ऑफ द सेम मेटॅलिक इलेमेंट. ॲटमचे काय असतात, सेम मेटॅलिक इलेमेंट्स हेल्ड टुगेदर बाय मेटॅलिक बॉन्ड. तर बघा मेटॅलिक बॉन्डचं, मेटॅलिक बॉन्ड म्हणजे काय दिलं, इन अ सॉलिड मेटल द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आर डिलोकलाइज्ड ओव्हर द एंटायर क्रिस्टल लिव्हिंग बिहाइंड पॉझिटिव्हली चार्जड मेटल आयन्स. आता मेटल आयन्सचे काय असतात, पॉझिटिव्हली चार्जड असतात. मग त्याच्यामधले जे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स असतात ते कुठं डिलोकलाइज होतात, तर पूर्ण क्रिस्टलवर, एंटायर क्रिस्टलवर जे इलेक्ट्रॉन्स असतात ते काय होतात, डिलोकलाइज्ड होतात बिहाइंड पॉझिटिव्हली चार्जड मेटल आयन्सपेक्षा. देअरफॉर metallic crystals are often described as an array of positive ions immersed in a sea of mobile electrons. म्हणून जे मेटॅलिक क्रिस्टल्स असतात ज्याच्यामध्ये मेटल असतो, मेटॅलिक क्रिस्टल असतात त्याला काय डिस्क्राईब करतात, तर पॉझिटिव्ह चार्जड आयन्समध्ये पॉझिटिव्ह चार्जड आयन्स जो काय असतो सेंटरला असतो, त्याच्या पूर्ण भौतिक असतात तुमचे सगळे इलेक्ट्रॉन्स असतात, म्हणून त्याला काय म्हणतात सेंटर, ते जे इलेक्ट्रॉन्सचा समुद्र
किंवा मोबाईल इलेक्ट्रॉन जे फ्रीली इलेक्ट्रॉन फ्री होतात त्या इलेक्ट्रॉनच्या समुद्रात हा पॉझिटिव्हली चार्ज आयन्स त्यामध्ये इमर्ज झालेले आहेत असं त्याचं डिस्क्रिप्शन किंवा त्याला डिस्क्राईब केलं जातं. द अट्रॅक्टिव्ह इंटरॅक्शन्स बिटवीन द कॅटायन्स अँड मोबाईल इलेक्ट्रॉन कॉन्स्टिट्यूएंट द मेटॅलिक बॉन्ड. मग आता जो तुमचा पॉझिटिव्ह चार्ज आहे जो मेटलवरचा मेटलचे पॉझिटिव्हली चार्ज आहे समजा Ni2+ वगैरे जे असतात निकेल कॅडमियम झिंक आयर्न हे जे मेटल असतील ते मेटल कशामध्ये असणार आहेत अराउंड त्याच्या सगळे इलेक्ट्रॉन्स असतात पूर्ण क्रिस्टलवर इलेक्ट्रॉन्स असतात त्याच्यामध्ये डिलोकलाइज्ड होतात. मग ते इलेक्ट्रॉन्स आणि त्याच्यामध्ये जो बॉन्ड होतो पॉझिटिव्हली चार्जड जो कॅटायन आहे तुमचा म्हणजे मेटल कॅटायन आणि जे इलेक्ट्रॉन्स फ्री मूव्ह होतात ते त्याच्यामध्ये जो बॉन्ड असतो त्याला काय म्हणतात मेटॅलिक बॉन्ड. मेटॅलिक क्रिस्टल्स होता हे मेटॅलिक बॉन्ड म्हणजे लक्षात येईल फक्त मेटल आणि म्हणजे मेटलचा जो तुमचा कॅटायन तयार होतो तो कॅटायन आणि जे मोबाईल इलेक्ट्रॉन्स असतात किंवा फ्री इलेक्ट्रॉन्स असतात त्या दोन्हीतला जो बॉन्ड असतो त्याला म्हणतात मेटॅलिक बॉन्ड. आता त्याचे हे दिलेत बघा प्रॉपर्टीज बघा. मेटॅलिक क्रिस्टल हॅव द फॉलोइंग प्रॉपर्टीज काय असतात मेटल्स ज्या मेटलच्या प्रॉपर्टी आहेत त्या सगळ्या ह्याला असतात. मेटल्स आर मेलिएबल मला वाटतं 11th फर्स्ट चॅप्टरमध्ये झालेले आहेत त्या सगळ्या प्रॉपर्टी. मेटल्स आर मेलिएबल दॅट इज दे कॅन बी हार्मड इंटू थिन शीट्स. आपण ते थिन शीटमध्ये त्याला हे ठोकून त्याचं छोटंसं असं शीट्स तयार करू शकतो थिन शीट तयार करू शकतो. त्यानंतर मेटल्स आर डक्टाईल त्याच्यापासून तुम्ही छोटी वायर पण काढू शकता. दॅट इज दे कॅन बी ड्रॉन इंटू वायर्स. मेटल्स आर गुड इलेक्ट्रिकल आणि थर्मल कंडक्टिव्हिटी जे मेटलच्या प्रॉपर्टी त्या सगळ्या ह्या मेटॅलिक सॉलिड्स आहेत. मेटल्स हॅव गुड कंडक्टर अँड थर्मल गुड इलेक्ट्रिकल अँड थर्मल कंडक्टिव्हिटी म्हणजे त्याच्यातून हीट आणि इलेक्ट्रिसिटी काय होते प्रोड्यूस होते. एक्झाम्पल्स दिलेत मेटल्स सच ॲज Na सोडियम के पोटॅशियम Ca कॅल्शियम लिथियम Li Fe आयर्न Au काय असतं Au म्हणजे गोल्ड Ag सिल्वर CO कोबाल्ट एक्सेट्रा हे सगळे मेटल्स आहेत. याच्यात जे सॉलिड्स असतील ते काय म्हणतात मेटॅलिक सॉलिड. ह्या आयटम्स असतात हे जे इलेमेंट्स आहेत त्या इलेमेंट्स काय असतात त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्युएंट आयटम्स असतात किंवा मॉलिक्युल्स असतात त्याच्यामुळे हे सॉलिड तयार होतात मेटॅलिक सॉलिड्स. आता आत्तापर्यंत आपण जे टाईप बघितले सॉलिडचे म्हणजे ह्याचे 4 टाईप बघितलेत आयोनिक सॉलिड कोव्हॅलंट नेटवर्क सॉलिड मॉलिक्युलर सॉलिड आणि मेटॅलिक सॉलिड. हे सगळे ह्या एका तुम्हाला ह्या टेबलमध्ये दिलेत बघा. टेबल 1.1 जो आहे प्रॉपर्टीज ऑफ 4 टाईप्स ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड ह्या पूर्ण टेबलमध्ये सगळ्या प्रॉपर्टी समराईज केल्या आहेत. सगळ्या टेबल आहेत. ह्या टेबलचा जरी तुम्ही फक्त स्टडी केला तर याच्यामध्ये सगळ्या एकदम प्रॉपर्टी सगळ्या दिलेत आणि कम्पॅरेटिव्हली स्टडी करायला पण तुम्हाला इझी जाईल. हा जरा स्टडी करा. जे मी अगोदर प्रॉपर्टी सांगितलेत त्याच सगळ्या ह्याच्यामध्ये प्रॉपर्टी आहेत. हा टेबल बघा. आता आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय. थँक्यू.